नमस्कार, मी डॉक्टर दिलीप सातभाई. बजेट 2026 मध्ये जे काही महत्त्वाचे बदल झाले आहेत त्या बदलामध्ये कमी दराने किंवा शून्य दराने TDS प्रमाणपत्रासाठी इलेक्ट्रॉनिक व्यवस्था करण्याची संधी आणि जबाबदारी आणि परिणाम हे एक महत्त्वाचं बदल या संदर्भात निर्माण झाला आहे. त्या बदलासंदर्भात ही माहिती. केंद्रीय अर्थसंकल्प 2026 मध्ये कर प्रशासन अधिक डिजिटल, पारदर्शक आणि प्रणाली आधारित करण्याच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण सुधारणा जाहीर करण्यात आली आहे. प्राप्तिकर कायदा 2025च्या कलम 395 अंतर्गत कमी दराने किंवा शून्य दराने उद्गम स्थानी कर कपात करण्यासाठी जे प्रमाणपत्र मूल्यांकन अधिकाऱ्याकडून दिले जात होते त्या प्रक्रियेला आता पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक स्वरूप देण्याचा प्रस्ताव करण्यात आला आहे. ही सुधारणा 1 एप्रिल 2026 पासून लागू होणार आहे. वरकरणी हा बदल प्रक्रियात्मक वाटत असला तरी त्याचा परिणाम विशेष लहान करदात्यांवर, व्यावसायिकांवर आणि लघु उद्योगांवर मोठ्या प्रमाणात होणार आहे. TDS आणि प्रत्यक्ष करदायित्वातली विसंगती. जर करदात्याने एकूण उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असेल आणि त्यासाठी कायद्याअंतर्गत TDS प्राप्तिकर भरावा लागत असेल किंवा उत्पन्नावर हुकूम प्रत्यक्ष लागू कर दर कमी असेल तर त्याला कमी किंवा शून्य दराचे प्रमाणपत्र घेण्यासाठी मूल्यांकन अधिकाऱ्याकडे कागदी स्वरूपात अर्ज करावा लागत असे. या प्रक्रियेत कागदपत्रांची पूर्तता, प्रत्यक्ष भेटी, स्पष्टीकरणे आणि अनेकदा विलंब यांचा समावेश होत असे. परिणामी करदात्याचा निधी काही महिने अडकून राहत असे आणि त्यानंतर त्याला परतावा मागत लागत असे. अलीकडे अधिसूचना क्रमांक 375 तारीख 22 मे 2019 अनुसार कलम 87A अंतर्गत कर सवलत रिबेटमुळे अंतिम देयकर शून्य होत असेल तर त्या रकमेपर्यंत कर कपात होऊ नये म्हणून फॉर्म 15G किंवा 15H दाखल करण्यासाठी CBDTने परवानगी दिली आहे. परंतु उत्पन्न 12 लाखापेक्षा जास्त असल्यास किंवा काही प्रमाणात कर देय राहत असल्यास 15G किंवा 15H चा वापर करता येत नाही. याच ठिकाणी कमी किंवा शून्य दर प्रमाणपत्राची गरज निर्माण होते. याखेरीज कर कपात करणारी संस्था, बँक, कंपनी किंवा ग्राहक कायद्यानुसार बंधन असल्यामुळे निश्चित दराने TDS कपात करतच असते. ती व्यक्तीच्या एकूण वार्षिक करस्थितीचा अंदाज घेत नाही हे चिरकाल सत्य आहे. त्यामुळं करदात्याचे अंतिम करदायित्व कमी असले तरी वजावटीनंतर कर शून्य होत असला तरी TDS नियमित दरानेच कपात होऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या कंत्राटदाराची 20 लाखाची उलाढाल असेल त्यावर 2% दराने 40,000 रुपयाची कर कपात होते. परंतु खर्च व वजावटीनंतर त्यांचे करदायित्व फक्त 22,000 रुपये ठरते. उर्वरित 18,000 रुपये रक्कम वर्षभर सरकारकडे अडकून राहते आणि नंतर त्याला त्याचा रिफंड घ्यायला लागतो. काय आहे नवीन सुविधा? बजेट 2026 मधील सुधारणेनुसार आता हा अर्ज इलेक्ट्रॉनिक पद्धतीने निर्धारित प्राधिकरणाकडे सादर करता येणार आहे. अर्जदाराची पोर्टलवर उपलब्ध असणारी माहिती म्हणजे मागील दाखल केलेली प्राप्तिकर विवरणपत्रे, AIS, TIS आणि फॉर्म 26AS यांच्या आधारे नवीन प्रणाली अर्जाची पडताळणी करणार आहे. जर निर्धारित अटी पूर्ण झाल्या असतील तर कमी किंवा शून्य दराचे प्रमाणपत्र त्वरित जारी करता येईल. अन्यथा अर्ज नाकारला जाऊ शकतो. या बदलामुळे अर्जासाठी पूर्वी प्रत्यक्ष कागदपत्रे, भेटी, खेटे घालावे लागत होते किंवा स्पष्टीकरणे द्यावी लागत होती, ती आता द्यावी लागणार नाही. त्यामुळे प्रक्रिया कागदरहित, वेगवान आणि अधिक पारदर्शक होण्याची शक्यता आहे. या सुविधेचा कोणाला फायदा होणार आहे? पहिला मुद्दा, उत्पन्न जास्त पण नफा कमी. लहान कंत्राटदार, पुरवठादार किंवा सेवा देणारी व्यावसायिक यांची उलाढाल मोठी असते परंतु निव्वळ नफा कमी असतो. TDS कपात उलाढालीवर होते, नफ्यावर नाही. त्यामुळे प्रत्यक्ष करापेक्षा जास्त रक्कम कर कपात होते. दुसरा, हंगामी उत्पन्न असणारे. काही व्यवसायांमध्ये वर्षाच्या सुरुवातीला मोठे बिलिंग होते परंतु नंतर खर्च वाढतात. सुरुवातीचे जास्त TDS कपात झाल्याने कार्यभांडवल कमी होते. कमी दर प्रमाणपत्रामुळे रोख प्रवाह संतुलित राहू शकतो. ज्येष्ठ नागरिक. एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला 15 लाख व्याज मिळते पण वजावटीनंतर करदायित्व फक्त 30,000 आहे.
बँक 10% दराने 1.5 लाख रुपयाची कर कपात करेल. 1.2 लाख रुपये रक्कम ज्येष्ठ नागरिकांची अडकते. अशा वेळी कमी दर प्रमाणपत्र अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. वारंवार रिफंड मिळणारे करदाते, जर मागील वर्षामध्ये सतत रिफंड मिळत असेल तर स्पष्ट आहे की TDS ची जास्त कपात होत आहे. पुढील वर्षासाठी कमी दर प्रमाणपत्र घेणं हे शहाणपणाचं ठरेल. शेवटचा मुद्दा स्टार्टअप आणि MSME संदर्भात. लहान उद्योगांमध्ये रोख प्रवाह महत्वाचा असतो. अनावश्यक TDS मुळे कार्यभांडवलावर मोठा परिणाम होतो. डिजिटल प्रमाणपत्रामुळे तरलता राखता येते. फॉर्म 15G किंवा 15H किंवा शून्य दराचे प्रमाणपत्र या दोन्हीतील मूलभूत फरक. पहिला मुद्दा कायदेशीर स्वरूप. 15G किंवा 15H या फॉर्म मध्ये स्वघोषणा असते, तर कमी व शून्य दर प्रमाणपत्र प्राप्तिकर प्राधिकरणाकडून जरी झालेले अधिकृत प्रमाणपत्र आहे. पात्रता. फॉर्म 15G किंवा 15H दाखल करण्यासाठी एकूण उत्पन्न करपात्र मर्यादेपेक्षा कमी असणे ₹12 लाख आवश्यक आहे. तर कमी किंवा शून्य कर दर प्रमाणपत्र प्रत्यक्षात उत्पन्न करपात्र उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना देखील घेता येते. वापराचा व्याप. 15G आणि 15H प्रामुख्याने व्याज उत्पन्नासाठी दाखल केले जाते, तर कमी दर प्रमाणपत्र व्यावसायिक फी, कंत्राटी देयके, कमिशन, भाडे इत्यादीसाठी लागू केली जाऊ शकते. प्रक्रिया. फॉर्म 15G 15H थेट बँक देणाऱ्याकडे सादर करावा लागतो, तर कमी दर प्रमाणपत्र ऑनलाईन पडताळणी प्रमाणपत्र जारी होऊ शकते, ते प्राप्तिकर विभागाकडे दाखल करावे लागते. या योजनेचे फायदे. पहिला मुद्दा रोख प्रवाहात वाढ. या योजनेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे रोकड प्रवाहात सुधारणा होणार आहे. उदाहरणार्थ, एखाद्या लहान व्यावसायिकाचे वार्षिक उत्पन्न 6 लाख आहे आणि त्यावर प्रत्यक्षात करदायित्व फार कमी आहे, तरी त्याच्या व्यावसायिक फीवर 10% TDS कर कपात केली जाते, तर त्याला वर्षाखेरीस परतावा मिळण्यापर्यंत त्याचा निधी अडकून राहतो. कमी दराचे प्रमाणपत्र मिळाल्यास हा निधी त्याच्या व्यवसायासाठी उपलब्ध राहील, त्यामुळे कार्यकारी भांडवलाची गरज कमी होईल आणि बँक कर्जावरील अवलंबित्व त्याचं घटेल. दुसरा मुद्दा लहान करदाते लाभार्थी. लहान करदाता या संकल्पनेबाबत स्पष्ट कायदेशीर व्याख्या नसली तरी सामान्यपणे ज्यांचे एकूण वार्षिक उत्पन्न मूलभूत करपात्र मर्यादेच्या आसपास किंवा त्यापेक्षा थोडे जास्त, म्हणजे साधारणतः 12 लाख रुपयाच्या आत आहे, तसेच लघु उद्योग, छोटे व्यावसायिक, ज्येष्ठ नागरिक, पगारदार व्यक्ती ज्यांचे करदायित्व मर्यादित आहे, अशा करदात्यांना या योजनेचा विशेष लाभ होईल. MSME क्षेत्रातील लहान उद्योजकांसाठी ही व्यवस्था विशेष उपयुक्त ठरू शकते. संभाव्य अडचणी. पहिली अडचण, प्रणाली जर पूर्णपणे डेटा आधारित असेल तर मागील रिटर्न AIS, TIS 26AS, 26AS मधील माहिती अर्जातील माहितीशी विसंगत असल्यास अर्ज सरळ नाकारला जाऊ शकतो. लहान करदात्यांनी वेळेवर अचूक रिटर्न भरणे, AIS मधील माहिती पडताळणे आणि चुका दुरुस्त करणे अत्यावश्यक ठरेल. तथापि त्यांना डेटा अचूक ठेवता येईल किंवा अत्यावश्यक होईल, जे शक्य वाटत नाही. तिसरा मुद्दा, तांत्रिक साक्षरतेची गरज असेल, कारण सर्व करदात्यांना ऑनलाईन प्रक्रिया समजेलच असं नाही. शर्ती अधिक कडक होऊ शकतात, कारण निर्धारित अटी या भावी नियमांद्वारे निश्चित होणार आहेत. चौथा मुद्दा, प्राप्तिकर विभाग तंत्र आधारित निकषच वापरू शकेल, त्यामुळे पात्रता निकष कठोर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तथापि पर्याय म्हणून उत्तम बदल आहे. पाचवा महत्वाचा मुद्दा, करदात्यांमध्ये डिजिटल साक्षरतेचा अभाव असल्यास लहान करदात्यांना अडचणी येऊ शकतात आणि म्हणूनच कर सल्लागाराची भूमिका अद्यापही महत्वाची राहणार आहे. सहावा मुद्दा, कर प्रशासनाच्या दृष्टीने हा बदल विवेकाधीन अधिकार कमी करून नियम आधारित अनुपालन वाढवणारा आहे. सातवा मुद्दा, अधिकारी आणि करदाता यांच्यातील प्रत्यक्ष संपर्क कमी होईल, त्यामुळे पारदर्शकता वाढेल. आठवा मुद्दा, संभाव्य तक्रारी किंवा विलंब मोठ्या प्रमाणात कमी होतील. नववा आणि शेवटचा मुद्दा, निर्धारित अटी भविष्यातील नियमांद्वारे निश्चित केल्या जाणार असल्यानं पात्रता निकष किती लवचिक किंवा कठोर असतील हे पाहणं महत्वाचे ठरणार आहे. जर चुकीचे किंवा खोटे प्रमाणीकरण केल्यास काय परिणाम होऊ शकतात, चुकीचे किंवा खोटे प्रमाणीकरण केल्यास काय परिणाम होऊ शकतात, हा मुद्दा अत्यंत विशेष महत्वाचा आहे. जर एखाद्या करदात्याने जाणीवपूर्वक चुकीची माहिती देऊन कमी किंवा शून्य दराचे प्रमाणपत्र मिळवले तर त्यावर कठोर कारवाई होऊ शकते. अशा परिस्थितीत चुकीने कपात झालेला कर वसूल केला जाईल.
व त्यावर व्याज आकारले जाईल व चुकीची माहिती दिल्याबद्दल दंडात्मक कारवाई होऊ शकेल. खोटी घोषणा आणि माहिती दिल्यास दंडाची रक्कम कर चुकवेगिरीच्या प्रमाणात वाढू शकते. गंभीर प्रकरणांमध्ये फौजदारी कारवाईची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे ही योजना सुविधा देते, परंतु प्रामाणिकता आणि अचूक माहिती देणे ही करदात्याची कायदेशीर जबाबदारी आहे. प्रणाली आधारित पडताळणीमुळे मानवी हस्तक्षेप कमी होईल, परंतु चुकीची माहिती दिल्यास डिजिटल पुरावे उपलब्ध राहतील आणि जबाबदारी निश्चित करणे सोपे होईल. निष्कर्ष एकूणात पाहता बजेट 2026 मधील ही इलेक्ट्रॉनिक प्रमाणपत्र व्यवस्था कर प्रणालीतील आधुनिकतेकडे टाकलेले एक महत्त्वाचे पाऊल आहे. लहान करदात्यांसाठी ती वेळ आणि खर्च वाचवणारी तसेच रोकड प्रवाह सुधारक ठरू शकते, परंतु त्याच वेळी डेटा अचूकता, डिजिटल सजगता आणि प्रामाणिक घोषणांची गरज अधिक अधोरेखित करते. सुविधा आणि शिस्त यांचा संतुलित मिलाप साधण्यात यश मिळाले तर ही योजना करदात्यांसाठी आणि कर प्रशासनासाठी दोघांसाठीही फायदेशीर ठरेल. फॉर्म 15G आणि 15H आणि बजेट 2026 मधील इलेक्ट्रॉनिक कमी दर प्रमाणपत्र या दोन्ही योजना करदात्यांचा निधी अनावश्यकपणे अडकू नये या उद्देशाने करण्यात आला आहे. मात्र दोन्हींची कायदेशीर चौकट वेगळी आहे. 15G 15H ही स्वघोषणा आधारित सोपी प्रक्रिया आहे, तर कमी दर प्रमाणपत्र ही प्राधिकरणाकडून पडताळणी करून दिली जाणारी अधिक औपचारिक व्यवस्था आहे. करदात्यांनी आपल्या उत्पन्नाच्या स्वरूपानुसार आणि करदायित्वानुसार योग्य पर्याय निवडणे अत्यंत आवश्यक आहे. चुकीचा पर्याय निवडल्यास कर, व्याज, दंड यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे सुविधा आणि जबाबदारी यांचा समतोल साधून निर्णय घेणं हे सुज्ञ कर नियोजनाचं लक्षण आहे. आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा, माझ्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.